हाय फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत पनीरची भाजी। तर त्यासाठी मी पूर्ण मसाले घेतले आहे। तर त्या मसाल्यामध्ये आपण हळद, लाल मिरची, तरीची लाल मिरची, धने पावडर आणि एव्हरेस्ट प्रवीण मसाला असे मसाले टाक। त्यानंतर पनीर घेतले आहे मी 200 ग्रॅम, 4 ते 5 कांदे ग्रेव्हीसाठी, 1 टोमॅटो छोटा, अद्रक थोडे 2-3 तुकडे, 1 चमचा तुकडे लसूण, 2 कांड्या सोलून घेणे। त्यानंतर कांदे कापून घेणे, खूप बारीक नाही केले तरी चालतात कांदे, थोडे मोठे मोठे ठेवले तरी पण चालतं। त्यानंतर आले आणि लसूणची पेस्ट करून घेणे। चला तर आता आपण पहिले कांदे कापून घेऊया। तर फ्रेंड्स, तुम्हाला पनीर भाजीचा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा। आणि कोणाकोणाला पनीर भाजी आवडते ते पण सांगा। कांदे कापून घेतले आहेत इथे, टोमॅटो पण कापून घेतले आहे। आता आपण खडा मसाला घेऊया। खडा मसाल्यामध्ये लवंगा, मिरे घेणे, थोडी दालचिनी पण घेणे। सुरुवातीला गॅस चालू करून त्यावर कढई ठेवणे, त्यामध्ये थोडे जिरे आणि तेल टाकणे। जिरे थोडे कडकडल्यानंतर त्यामध्ये कांदे टाकणे। कांदे टाकताना तेल थोडे गरम होऊ देणे। बघा, हा खडा मसाला आहे। मी 3 ते 4 लवंगा घेतले आहे, थोडी दालचिनी, 4-5 मिरे आणि 1 विलायची। तर फ्रेंड्स, आता तेल थोडे कडकडले, जिरे पण कडकडले, तर त्यामध्ये कांदा टाकून परतून घेऊया। कांदा न परतता त्यामध्ये थोडे मीठ टाकून कांदा झाकून ठेवल्यास लवकर नरम पडतो आणि ग्रेव्हीची टेस्टही छान लागते। मला माझ्या पद्धतीने अशीच ग्रेव्ही मी बनवते। त्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट किंवा आले लसूण तसेही आपण त्यामध्ये टाकून फ्राय करून घेऊ शकतो। कांदा थोडा फ्राय होत त्यावरती एक ताट थोडी झाकून ठेवली। तर फ्रेंड, आत्ता वाजले आहे रात्रीचे 9। तर बघा, थोडंसं अंधार पण पडला, थोडा म्हणजे बराच पडला, पण मला सवय आहे उशिरात स्वयंपाक वगैरे करण्याची। तर बघा, तो आपण जो ग्रेव्हीसाठी कांदा फ्राय करायला ठेवला होता, बऱ्यापैकी मऊ पडला आहे। तर प्रथम आपण कोथिंबीर जी 2 टबमध्ये मी 2 ग्रुपमध्ये कापून घेतली, जी बारीक म्हणजे समोरची, ती मी ग्रेव्हीच्या वरती टाकण्यासाठी ठेवली आणि ज्या काड्या असतात त्या मी मसाल्यामध्ये घेतली। प्रथम आपण ग्रेव्ही मिक्सीच्या जारमध्ये बारीक करून घेऊया। तर फ्रेंड्स, एक वेळेस माझ्या पद्धतीने पण पनीरची भाजी करून पहा, तुम्हाला खूप आवडेल। 1 मिनिट, पूर्ण हॉटेल स्टाईलची शिकता पनीर पण काय करून पूर्ण तयार झाल्यानंतर पनीर तसेच सोडायचे।
आणि एक दोन उकळी आणून घ्यायचे. तर बघा मी मिक्सरमधून ग्रेव्ही काढली आणि मसाले टाकून घेतले आहे. सर्व मस्त तर ग्रेव्ही पूर्ण छान तयार झाली आहे. तर फ्रेंड्स बघा ही ग्रेव्ही घट्टसर झाली. याच्यामध्ये थोडे पाणी टाकून गेली आणि आपल्या आवडी थोडी पतली करून गेली. खूप पतलीही करू नये आणि त्यामध्ये लकी खाते बघ पनीर टाकून गेली. तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करणे. बाय फ्रेंड्स.